नमस्कार, मी भगवान शेळटे आणि आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. जागतिक कावळी दिनाच्या या विशेष मुलाखतीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. कावळीचं प्रमाण हल्ली मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसतंय आणि जास्त करून लहान मुलांना जी नवजात बालकं असतात त्यांच्यामधलं कावळीचं प्रमाण हल्ली मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसतं. याची नेमकी कारणं काय आहे, ही कशामुळे होते आणि हे प्रमाण का वाढलं आहे आणि यावरती आधुनिक उपचार कोणते आहेत, या सर्वांची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत कोल्हापूरमधील प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर अमित पाटील सर. या विशेष मुलाखतीत तुमचं मी खूप खूप स्वागत करतोय. नमस्ते सर. माझा पहिला प्रश्न आहे, नवजात बाळाला होणारी कावळी नेमकी कशी असते, त्याला काय म्हटलं जातं? कावळी ही बऱ्याच प्रकारचे असतात. नवजात बाळकांमध्ये असणार, थोड्या लहान मुलांमध्ये असणार आणि तसेच आपण प्रौढांमध्ये पण बघू शकतो. खरं हे नवजात बालकांचं जे कावीळ असतं त्याच्यामध्ये शारीरिक कावीळ, दुधामुळे झालेली कावीळ, दूध कमी पडल्यामुळे कावीळ आणि जास्त आपण जर रक्तगट बाळाचं आणि आईचं वेगळं असलं तर त्याच्यामुळे पण होऊ शकतं, ज्याला आपण म्हणतो विसंगठन कावीळ. ठीक आहे. तर शारीरिक कावीळ हे फिजिओलॉजिकल जॉन्डिस आपण म्हणतो त्यांना. हे कशामुळे होतं की हे नॉर्मल असतं. बाळाला जेव्हा 24 तासानंतर हे कावीळ तुम्हाला दिसायला चालू होणार, डोळे पिवसर दिसणार, स्किन तुम्हाला पिवसी जाणवायला चालू होणार आणि हे कावीळ तुम्हाला 7 ते 10 दिवसापर्यंत आढळून येणार. हे 10 दिवसाच्या पुढे जर हे कावीळ राहायला लागलं तर त्याला हे शारीरिक कावीळ नसून हे दुसऱ्या रीतीने कावीळ असू शकतं, ज्याला आपण डॉक्टरांना दाखवून त्याची तपासणी करणं गरजेचं असतं. तसेच जर दूध कमी पडल्यामुळे जर कावीळ झालं असेल, ज्याला आपण ब्रेस्ट फिडिंग जॉन्डिस म्हणतो, ते आईचं जर अंगावरचं दूध कमी पडत असेल किंवा वर्ण जर दूध बाळाला देत नसेल, कमी पडत असेल, तर त्याचं हे कावीळचं चिन्ह बाळाला दिसू शकतं. अच्छा. तसेच जर बाळ 10 दिवसाचं असलं किंवा 14 दिवसाचं झालं आणि अजून कावीळ दिसत आहे तर त्याला आपण म्हणतो ब्रेस्ट मिल्क जॉन्डिस. जर काही अंगावरच्या दुधामध्ये घटक असतात जे कावीळची स्थिती तशीच ठेवतात आणि ते कावीळ कमी करू देत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला ब्रेस्ट मिल्क जॉन्डिस म्हणतो. तसेच दुसरं आपण जे चौथं आणि शेवटचं लहान मुलांमध्ये आपण जे कावीळ बघतो ते म्हणजे रक्तगट जर वेगळा असला, आईचं रक्तगट निगेटिव्ह असला आणि बाळाचं पॉझिटिव्ह असला किंवा बाळाचं वाईस वर्षा असलं की त्याच्यामुळे पण हे कावीळ आपल्याला निदर्शन येऊ शकतं. नक्कीच. डॉक्टर, अजून एक प्रश्न आहे की लहान मुलांची कावीळ आणि मोठ्या माणसांना होणारी कावीळ यात मोठे फरक आहेत का? काही याबद्दल काय सांगाल? लहान मुलांची कावीळ हे डेफिनेटली वेगळी असणार आहे आणि मोठ्यांची कावीळ वेगळी असणार आहे. मोठ्यांच्या मध्ये कावीळचं आपण व्हायरल इन्फेक्शन्स असू शकतात, त्याच्यामुळे अल्कोहोलिक लिव्हर डिसीज असू शकतात, त्यामुळे त्यांचे हे कारण वेगळी असू शकतात. तसेच थोडेसे लहान मुलांमध्ये आपल्याला ॲटोमेन हेपॅटायटिस आपल्याला जे म्हणू शकतो आपण, ते पण दिसून आपल्याला निदर्शन येऊ शकतात. नक्कीच. डॉक्टर, अजून एक असा प्रश्न आहे की म्हणजे हल्ली बऱ्याच प्रमाणात लहान मुलांना कावीळ होते. ही कावीळ गंभीर रूप धारण करू शकते का? लहान मुलांची कावीळ म्हणजे जीवावरती एखाद्या नवजात बाळाच्या भेटू शकतं, इथपर्यंत गंभीर रूप धारण होऊ शकतं का कावीळमध्ये? कावीळ ही आपण पहिला गरजेचं आहे की नेमकं बघणं की कावीळ नेमकी आहे कशामुळे, झाली कशामुळे. कावीळ आपण ज्याला म्हणतो हेपॅटायटिस, त्याच्यामध्ये 5 प्रकार आहेत. हेपॅटायटिस ए, हेपॅटायटिस बी, सी, डी आणि ई असे हे 5 प्रकारे असतात. तर प्रत्येक कावीळ येण्याचे चान्सेस हे वेगवेगळे आहेत. हेपॅटायटिस ए आणि ई हे तुम्हाला पाण्यातून किंवा खाण्यातून तुम्हाला येऊ शकतात. तसेच बी, डी आणि हे सी, हे बी आणि डी मोस्टली रक्तातून तुम्हाला जातात किंवा जेव्हा रक्ताचं कुठे कॉन्टॅक्ट झालेलं आहे किंवा ब्लड ट्रान्सफ्युशन झालेलं आहे त्या दरम्यान तुम्हाला राहू शकतात. हेपॅटायटिस ए आणि हेपॅटायटिस ई हे एकदम ॲक्यूट असतात. हे तुम्हाला 14 ते 28 आठवड्याच्या दरम्यान जर तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन झाले असणार आहे तरी तुम्हाला निदर्शनास येऊ शकते 14 ते 28 दिवसानंतर आणि त्याला जास्त ट्रीटमेंट नाही लागत, ते हळूहळू आपाप कमी होऊ शकतात. तसेच जर हे रक्तातले कावीळ असतील बी आणि डी, ह्याला टाइम लागणार. हे क्रोनिक हेपॅटायटिस आहे, ह्याला ट्रीटमेंट डेफिनेटली लागणार. नक्कीच. डॉक्टर, हल्ली म्हणजे नवजात शिशु झाल्यानंतर बऱ्याच मुलांना डॉक्टर सांगतात की मुलांना कावीळ आहे. म्हणजे अगोदर हे प्रमाण कमी होतं की माहीत नाही, पण मला वाटतं त्यावेळी तेवढी टेक्नॉलॉजी नसेल, निदान होत नसेल. नेमकं म्हणजे कारण काय हल्ली मुलांमध्ये कावीळचं प्रमाण वाढण्याचं, की फक्त त्यावेळी ते डायग्नोज होत नव्हतं म्हणून कळत नव्हतं की आता डायग्नोज होतं म्हणून कळायला लागलं? याचं नेमकी कारण काय सांगाल? हे वाढण्याचं प्रमाण का दिसतंय? बरोबर. जे नवजात शिशु असतात त्यामध्ये आपल्याला ऑलमोस्ट जर बघायला गेलं 60% कावीळ हे फिजिओलॉजिकल नॉर्मल कावीळ आहे. 60%, जे दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी यायला चालू होणार
आणि 5व्या ते 6व्या वर्षी आपला पण निघून जायचा. ह्याला आपण जसं शारीरिक कावीळ आपण जसं पहिला बोलत आहे. तसेच जर बाळ लवकर जन्मलेलं असलं, जर समजा की 36 आठवड्याच्या 37 आठवड्याच्या लवकर जन्मलेलं आहे, त्याला हे प्रमाण 80% पण असू शकतं. कारण हे नॉर्मल कावीळ आहे. ह्याला आपण ट्रीटमेंट जातो फोटोथेरपी युनिट्स, म्हणजे जेथून आपण नी लाईट्स पाडतो त्यांना. सेकंड, त्याला फिडिंग वाढवणं, जेवढं आपण जास्त फिडिंग करणार तेवढं ते लघवी वाटे सगळं आणि शी वाटे सगळं कावीळ बाहेर पडायला चालू होणार त्याचं, असं आहे त्यामध्ये. आणि असं नाहीये की पहिला प्रमाण नव्हतं आता आहे, हे पहिल्यापासून तेवढंच आहे प्रमाण. एवढंच आहे की ते आता आपल्याला जागरूकता भरपूर झालेली आहे, त्यामुळे आपल्याला समजतं की हे कावीळ एवढं आहे आता आहे, असं चालू होतं. नक्कीच डॉक्टर. बऱ्याचदा काय होतं की म्हणजे बाळंतपण झाल्यानंतर 1-2-3 दिवसानंतर मुलाला आणि त्याच्या आईला घरी सोडलं जातं आणि कधीतरी 2-3 दिवसानंतर सुद्धा ही कावळी आहे असं लक्षणं दिसू लागतात. ही नेमकी लक्षणं आईवडिलांनी कशी ओळखावी याबद्दल काय सांगाल? कावीळ कसं असतं की डोक्यापासून पायापर्यंत वाढायला चालू होतं. ठीक आहे. त्यामुळे आपण बघताना तुम्हाला लगेच डोळे हे पिवसर दिसणारच आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला डोळे लगेच पिवसर दिसायला चालू होणार. जसं जसं डोक्यापासून कावीळ पुढे पुढे जाणार, छातीपर्यंत जाईल, मांडीपर्यंत जाईल, पायापर्यंत जाईल. तसं ते आम्ही आमच्या डॉक्टरच्या यामध्ये क्रॅमर स्टेजिंग त्याला म्हणतो. जर समजा की कावीळ त्याचं मानेपर्यंत आहे, त्याला आपण कावीळचं प्रमाण 5 पर्यंत आहे असं आपण पकडतो. जर समजा छातीपर्यंत असलं तर प्रमाण 10 पर्यंत आहे. तेच जर बाळाचं कावीळचं प्रमाण जर पिवसर प्रमाण गुडघ्यापर्यंत गेलेलं आहे किंवा पायापर्यंत गेलं त्याला आपण कावीळ 15 म्हणतो. आणि तसंच जर पायाच्या तळव्यापर्यंत गेलं त्याला कावीळ 20च्या पुढे कावीळ असणारे आपण म्हणत असतो. तेच जर कावीळ 15च्या 20च्या पुढे जर कावीळचं प्रमाण गेलं तर बाळाच्या मेंदूला धोका निर्माण होऊ शकतो, ज्याला आपण कर्निक्टर्स म्हणतो. त्यातून बाळाला झटके होणे हे सगळे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे की बाळाला जर कावीळ तुम्हाला दिसत आहे, जर पोटापासून पिवसर प्रमाण जास्त वाटत आहे, तर लगेच आपल्या नजीकच्या डॉक्टरांना दाखवणे आणि ते टेस्ट करून घेणे की नेमकं कावीळ किती आहे. नक्कीच डॉक्टर. कावीळचे निदान झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये बऱ्याच मुलांना लाईट दिली जाते. ही एकच उपचार पद्धती आहे की अजून काही उपचार पद्धती नवीन विकसित झाल्या आहेत का छोट्या मुलांच्या कावळीसाठी? लाईट थेरपी म्हणजे फोटोथेरपी आपण त्याला म्हणतो. फोटोथेरपी एक विशिष्ट वेव्हलेंथ मध्ये लाईट सोडती. जुन्या काळात आपण म्हणत असतो की भरपूरशे म्हणतात की आजी आजोबा की त्याला जर उन्हामध्ये ठेवा, कावीळ कमी येईल. का त्याची वेव्हलेंथ टोटली डिफरंट आहे. ती त्या शरीरातनं कावीळ काढून नाही काढू शकत. त्याला आपण फोटो ऑक्सिडेशन असं म्हणतो, जेणेकरून ते शरीरातनं कावीळ काढून घेऊ शकतो. खरं उन्हामध्ये ती वेव्हलेंथ नाहीये जेणेकरून ते स्क्रीनमधनं काढून घेऊ शकतो. तसंच ही फोटोथेरपी एक स्पेसिफिक वेव्हलेंथला काम करते आणि ते एका अंतरावर ठेवली जाते. त्यातून ते पूर्ण फोटो ऑक्सिडेशननं पूर्ण बाळाची कावीळ शरीरातून काढून घेते. सध्या विकसित एवढंच झालेलं आहे की त्यामध्ये वेगवेगळे ब्लँकेट चालले आहेत, फोटो ब्लँकेट चालले आहेत, बिली ब्लँकेट चालले आहेत, जेणेकरून बाळाला आपण रॅप करून ठेवतो आणि कावीळ लवकरात लवकर कमी होऊन जाते. जर दुसरी ह्याला प्रमाण जर बघितलं की हिला कशाने आणि बरं होऊ शकते, तर फिडिंग 2 नंबर आणि 2 नंबर महिन्यापेक्षा 1 नंबरचं प्रमाण हे आहे की त्याला बाळाला फिडिंग जास्त करणं. जेवढं बाळ दूध चांगलं पिईल तेवढे बाळ सगळ्यात शी वाटे कावीळ बाहेर पडायचं. नक्कीच डॉक्टर. कावळीचं निदान तुम्ही लक्षणं म्हणाला तसं की पिवळं दिसतं हे तर लक्षण झालं. या व्यतिरिक्त निदान कसं नवीन कोणत्या टेस्ट कराव्या लागतात का छोट्या मुलांसाठी की कावळी कोणत्या स्टेजला गेली त्यासाठी? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जेव्हा करतो ते बिलिरुबिन लेवल्स लागतात आपल्याला. तर त्यासाठी एकतर लहान मुलांमध्ये नवजात बालकांमध्ये आपण नुसतं सेरम बिलिरुबिन टोटल डायरेक्ट हे करतो. ठीक आहे. जर तुम्हाला वाटलंच की हे कावीळचं प्रमाण खूपच जास्त आहे तर आपल्याला पूर्ण लिव्हर फंक्शन टेस्ट म्हणजे LFT आपण हे चेक करून घेतो त्याच्यामध्ये. तसेच आपल्याला जर हे पण जाणून घ्यायचं की हे नेमकं कावीळ झालेलं काय आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करतो आपण रेटिक काउंट म्हणजे रक्त तुटायचं प्रमाण किती आहे. बेसिकली कावीळ तयार कसं होतं, कावीळ हे लाल पेशी जेव्हा तुटतं तेव्हा ते जे लाल पेशी जुन्या झाल्या असतात ते तुटतात, त्यातून हे द्रव्य तयार होतो ज्याचा कलर येलो असतो. तर त्याच्यामुळं आपल्याला CBC म्हणजे हिमोग्लोबिन किती आहे त्याचं कमी झालेलं आहे की नाही. जर हिमोग्लोबिन जास्तच कमी झाले याचा अर्थ असा आहे की कुठं तर रक्त तुटत आहे. तर हिमोग्लोबिन बघणं, रेटिक काउंट चेक करणं म्हणजे त्याचं रक्त तुटायचं पर्सेंटेज किती आहे. जे 0.2 ते 2% नॉर्मल असतं, जर अबाउट 2% आहे तर ते ॲबनॉर्मल आहे, जेणेकरून रक्त तुटायचं प्रमाण जास्त, त्याच्यामुळे बाळाला कावीळ जास्त येऊ शकतं. तर हे एक टेस्ट करून घेणे म्हणजे CBC, त्यामध्ये हिमोग्लोबिन जास्त करून बघायचं आहे, रेटिक काउंट, बिलिरुबिन. आणि जर आईचं रक्तगट जर निगेटिव्ह असलं बाळाचं पॉझिटिव्ह असलं तर आपण DCT म्हणजे डायरेक्ट स्कूम टेस्ट म्हणून एक नाव असतं, ती टेस्ट आपण करून घेतो. नक्कीच डॉक्टर. कावळीमध्ये म्हणजे प्रत्येक कावीळच्या लहान मुलाच्या स्टेजमध्ये बाळाला काही त्रास होत असतो का? म्हणजे कोणत्या स्टेजला हा त्रास जास्त होऊ शकतो असं सांगू शकाल? बरं.
जसं मी सांगितलं की कावीळचं प्रमाण जर नवजात बालांमध्ये जर 15 ते 20 पर्यंत आहे, तर त्याला शक्यतो त्याला काय जाणवणार नाही. एवढंच आहे की बाळ सुस्त होणे, दूध पिण्यासाठी न उठणे, जास्ती करून झोपून जाणे, हे बाळाने तुम्हाला आढळून येऊ शकतं. तर जर बाळाचं कावीळचं प्रमाण जर 25 पेक्षा जास्त केलं तर बाळाला झटके येणं हे येऊ शकतं. नक्कीच नक्कीच. डॉक्टर, अजून एक प्रश्न आहे की समजा गरोदर मातेला कावीळ झाली असेल आणि त्याच्या पश्चात काही महिन्यानंतर बाळंतपण झालं असेल, तर त्याचा प्रादुर्भाव छोट्या मुलाला होऊ शकतो का? त्याचा त्रास होऊ शकतो का त्या बाळाला कावळीचा? बरं, तर हा कावीळ नेमका प्रकार कोणता आहे त्याच्यावर हा खूप महत्वाचा आहे. जर समजा कावीळ अ असलं तर बाळाला एवढं त्रास शक्यता नाही. जर कावीळ ब असलं ह्याच्यामध्ये तर कसं असू शकतं की रक्तातून बाळाला ते कावीळ जाण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण बाळांना काय करतो की इमोग्लोबिन्स असतात ते आपण देतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळ जन्मलं 24 तासाच्या आत त्यांना हेपॅटायटिस बी चं वॅक्सिन देणं खूप गरजेचं आहे. नक्कीच. डॉक्टर, माझा अजून एक प्रश्न आहे थोडा. हा आमचा ग्रामीण भाग असल्यामुळे ग्रामीण भागात बरेच आई वडील म्हणजे बरेच पालक लहान बाळांना जेव्हा कावीळ वगैरे होते तेव्हा आयुर्वेदिक किंवा गावठी उपचारांकडे वळतात. असे उपचार करणं जीव घेणं ठरू शकतं का? ह्याबद्दल काय सांगाल? हो, नक्कीच नक्कीच. हे जीव घेणं ठरू शकतं. हे कावीळ कुठल्या प्रकारचं आहे आणि किती दिवस टिकणार आहे हे अजिबात समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्या नजीकच्या डॉक्टरांना दाखवणे आणि कावीळ टेस्ट करून घेणे. नेमका हा, कारण मी जसं तुम्हाला बोललो की हेपॅटायटिस म्हणजे कावीळ हे व्हायरल इन्फेक्शन आहे. तर असं नाही की प्रत्येक व्हायरल इन्फेक्शनच असणार आहे. असं पण होऊ शकतं की ॲटोमेन हेपॅटायटिस म्हणजे स्वतःचीच बॉडी स्वतःच्या ह्याला मारून त्याला कावीळ तयार करू शकते. त्यामुळे नेमका कुठला प्रकार आहे, कशामुळे कावीळ झालेले आपल्याला नाही समजू शकत. तसेच काय होतं की आपापले मनाने पण भरपूरसे मुलं घरातले पॅरेंट्स काय करतात, त्यांना औषध देतात. त्या औषधामुळे किंवा टॉक्सिन्समुळे हे कावीळ निर्माण होऊ शकतं. त्यामुळे औषधामुळे कावीळ झालेली आहे, इन्फेक्शनमुळे झालेली आहे का एक ॲटोमेन हेपॅटायटिसचा प्रकार आहे. त्यामुळे कावीळ समजणं खूप महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही नजीकच्या डॉक्टरांना दाखवून घेणे, टेस्ट करून घेणे, नेमका हा कावीळ कशामुळे झालेला आहे आणि तरच त्याची पुढे ट्रीटमेंट देणे. बाकी जसं तुम्ही म्हणताय की आयुर्वेदिक औषध आहे किंवा त्यांचं हे करतात तसं मी रिकमेंड नाही करत. नक्कीच नक्कीच. डॉक्टर, माझा शेवटचा प्रश्न आहे की कावीळ होऊ नये म्हणून गरोदर मातांनी कोणती प्रिकॉशन घ्यावी? तुमच्या माध्यमातून पालकांना, आईवडिलांना आणि स्पेशली गरोदर माता आहेत आणि ज्यांच्या घरात आता नवजात शिशु आहेत, अशांना काय आवाहन कराल? सगळ्यात महत्वाचं आपण आता जसं कोविडमध्ये बघितलेलं आहे की इम्युनायझेशन म्हणजे वॅक्सिनेशन हे खूप महत्वाचं आहे. वॅक्सिनेशन कॅन प्रिव्हेंट एनी डिसीजेस. तर आता सध्या आपल्याकडे जर कावीळमध्ये बघायला गेलं तर कावीळ अ आणि कावीळ ब चं आहे आपल्याकडे वॅक्सिन. त्यामुळे त्याचा आपण लाभ घेऊ शकतो. जर कावीळ ब चं दिलं तर ते ऑटोमॅटिकली कावीळ ब आणि ड एकत्र होऊ शकतं. त्यामुळे ब चं तुम्ही दिलं की ऑटोमॅटिकली तुम्ही डी ची प्रिव्हेंट होऊ शकता. आणि हे 2 वॅक्सिन्स घेणं खूप महत्वाचे आहे. तर त्याचं तुम्ही हे शेड्यूल बघायला गेलं की बाळाने कावीळ नेमकं द्यायचं केव्हा आहे ही लस. तर जेव्हा बाळ 1 वर्षाचं होतं तेव्हा हे लक्षात ठेवायचं की पहिलं त्याला फर्स्ट डोस त्याला 12 महिन्यात द्यायचा आहे. तेच आफ्टर 6 मंथ्स म्हणजे 6 महिना झाल्यानंतर त्याचा बूस्टर डोस आपण बाळाला देऊन घ्यायचा. तसेच हेपॅटायटिस बी चं वॅक्सिन जन्मल्याच्या नंतर जसं मी तुम्हाला बोललो 24 तासाच्या आत फर्स्ट डोस जायला पाहिजे. नंतर 1.5 महिना, 2.5 महिने, 3.5 महिने या दरम्यान तुम्हाला हेपॅटायटिस बी चा डोस द्यायचा. नक्कीच. डॉक्टर खरंच धन्यवाद. म्हणजे आपला बहुमूल्य वेळ काढून तुम्ही या आईवडिलांसाठी आज वेळ दिलात. नक्कीच तुम्ही ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या त्याचं पालन करतील अशी आशा करतो आणि आपला वेळ दिलात यासाठी पुन्हा एकदा आपले खूप खूप आभार मानतोय. थँक्यू डॉक्टर.